तर मित्रांनो, मागाशिवाय भिजाक झाला, पाऊस लागलेलो, भरपूरच लागलो, बघलाच तुम्ही पण. आणि आता बघा कसला तापता कडक. आणि काय रे मम्मट किती. आणि आता आधी चलले आबाचं ट्रॅक्टर चालू करूचो राहुल गिमात थंयच होतो तो तसोच हा. तर तो चालू करूचो आधी. खंय रे गेलो. तो बुतूर कसो येलो. त्यांका काय बांधाकच झालो ना या की मिरग झालो तरी त्यांका कळत ना ढोरा बांधाची. तर काही लोक अशी आहेत ना, त्यांका मिरग झालो तरी कळत नाही की ढोरा बांधाची आहेत, ती सोडून लावतात. आणि आता तरवे पेरलेले आहेत त्याच्यात नाचान ठेवणार होत असे बरेच जण. त्यांका काय कळतच नाही बाबा दुसऱ्यांची शेती भीती या. सकाळी सुट्टी आणि सोडून लावतात मेन म्हणजे. हो बघा ट्रॅक्टर. एका पॅकिंगच करून ठेवलंय धोंडो बिंडो ठेवून. अरे कोळ तापान फाटान गेली. आबा पेट्रोल आण. ता दाबूचा नाही हो. फिरवाय चांगलो तापान दे. फिरवायचे रग. तर मित्रांनो आबाचं झालो ट्रॅक्टर चालू. प्लग जरा वाईट जरा होतो तो स्लाब साफ करूच होतो वाईट जरा काळो पडलेलो. आता पेरतं की आता पेरतं की आत्ता नाही दुपारी बघूया. नांगर लागत का नेम नाही ऐकत्या का ना. हो तकडे आहे ना खरा तुझं तर हो. त्यामुळे एवढ्यात म्हणजे आता बिंदास चालू हो दाखवू होय आपण. हा काय नको तरी पण आपलं दाखवून काय बुदबुदत नाही हा. माका वाटलं बुदबुदत होत. हा माका वाटलं बुदबुदत होतो की काय. आत्ता कसे आत्ता दी नको घालूचा घाल बदललेला होता ना. पावात निघायचा घालूचा ता ता ह्या घालूचा ह्या आता घालची नाही ह्या घालूचा हा. मी नाही तूच घालून दे आता मग घालूया ना. आता दे हवे आता तर चालवणार. 5 रुपये लागलो संध्याकाळी मग तेवढा काय होत नाही त्याच्यातलं अर्जंट नाही. सुकलं असतं छापून हो सुकाचो काय विषय. चल मग तर पेट्रोल थंय ठेवलं. आणलं कसे पेट्रोल तुका घेऊन आले ना आता तू आणलंय ता वरती. पेट्रोल नको घालूया. पेट्रोल थंय व्हाया तुका आहे का. तो भिजू गयो त्याच्यात निघाले वाटले तसं चाय गरम कर कुठं.
जा पेरूचो दुपारी तर मग पाऊस नाही लावू पाऊस नाही लागलो शकत. तर उगाच आणखी आता होय ते मी पेरलं एक कोपरो चाली तू आणि पाऊस येतो. पाऊस गुटं ना गुटं घालून झाल्या रिलो मला पेरा लावा आणखी मग यावा पाऊस नाही तर नवीन आणलं हा अमोघ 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 किती महिन्याचा 2 वर्षाक असतं तेवढा. बारीक आहे आपण हो बारीक आम्ही कसला आणला होता कसला आणला होता राजानं राजा आणि तो दुसरा खायचा आणले नाही पप्पानी मग माका एक पिची दाखल 1 किलो आणले मी नाणे. हे मस्त आहे किती महिन्याचा बहुतेक 3 महिन्याचा ना, मग 4.5 महिने. 4.5 महिन्याचा एक घे नको घे अरे खाशी अरे घी नको खाशी तसं गोदी त्या का ह्या कधी होता हो. नंदन तो येत कंटाळलो वैद्य कधी येता काय माहिती गेला तुका कडी कडी जाऊ गावात नुसती. तो दुसरो पुजारी बुवा गेलो. तू कंटा तो बाबा दळ नाही इल्लो चॉकलेट दिलं सांगत होती मामा हे बघ बरोबर. तुका आणलं एक चॉकलेट त्याकच दिले. हा ना वाटेत 2-2 खाल्यानी दोघांनी हा 4-5 कधी दिले. हा 4-5 होती याकच दे माका अगे याकच दे तो म्हटलं मी मेलो इलो त्याका 2 देऊ गावत म्हणून ठेवलोय. तो इलोच ना अजून. आम्ही काय चॉकलेट खायत ना. तुमची गेली ना आमची गेली तो माका रोज फोडणी होती. पेरूच गाया होय ना आबा किती पेरी पेरी मी नांगरूचा जमा बघतोय आधी जमता काय. बघू कसं आहे दात बीत लावलेले आहेत नांगर चल आता फक्त तकडचो रिवर्स दाबू नको तो आणि पाटी येत पुष्पाची वाईट जाऊन कळ काढतोय तर मित्रांनो आपाचो ट्रॅक्टर चालू करून झालो आणि आता पुष्पाकडे वाईट झलक जाऊन बघूया पुष्पा काय करतात आता कारण पूनम मुंबईत असल्या कारण पुष्पा घराकडे एकटंच आहे. आणि पुन्हा पाऊस भरलेलो आहे हो बघा. ओय मॅडम काय गो डबे कशा क्राफ्त जेवण झाला खात पुणग्या नाही तर तुझी मजाच झाली या काय खाते नाहीतर का काय नाही काय खायत असतं गपचूप तर मी इकडे येत नाही त्यामुळे काकडी इकडे आणला देवची आधी अर्धी कापूया खाऊया आधी विचारू नको तर काय खाऊ खाण्यासाठी आणली तिनं काय सार करते कसलं सार मुगाचा कोण सार करता तांबाट्याचा तांबाट्याचा सार कधी करशी तेव्हा करशी रापत कधी करशी होत तेव्हा आमका लवकर करूचच नाही ज्या म्हणजे काय उपासा उशिरा करायचं कर कधी ता उशिरा कर नाही तर कधी ता कर आमका जेवण करून खंय जाऊचं नाही जॉब का तुका जॉब का जावचात ना माहितीच आमका चल तू काय करतस तर कर तू काय चाय पण विचारणार नाही पुणग्या नसल्या आमका माहितीचा चाय घेऊन खायची घेऊन कायची नाही तू पुणग्या तरी विचारी तू अजिबात विचारूच्या ह्याच्यात नसतस माझं काम पुणग्या डबो बिबो पुढ्यात आणून ठेवी तू नाही लपून ठेवशी भावची जो बोल काय ना लपून ठेवी तू लपूनच ठेवतं लोकांनी चांगला नाही मी नाही पुष्पावाईत जरा ती दिसते तशी नाही आहे पुष्पा साधा नाही सोदा असं म्हटल्याने करा असं बघ लोकांना कळालं मी काय बोललंय नाही तू पुढच्या मार्गात मी चाललो जामचं बनावलं इथलं की ट्रॅक्टर चालू करून दिले त्यांचं चल ट्रॅक्टर तू काय तर काय आता करतोस काय जोवलू काय ता सुकट्टी सुकट बारकी सुकट ती काय करतं तव्यावर परत पुणग्या परत तशी तयार म्हणजे माका नाही माहिती पुणग्या कधी यावचा ती कांदा बिंदू पुणग्या कधी यावचा विचारतं पुणग्या फोन लागू नको व्हिडिओ कॉल करतं काय नको करते तरी मी चोपटा येईन
करते पुष्पा काय गाई घालता बोकडे काय नको काही येत काहीतरी. नाही एवढे कधी येत नाही म्हणून सांगता हो काय सांगा नको थबडा येईल तुका फिरा- नको तयार करू थांबते का संध्याकाळी सांगते पुष्पा असं म्हणत होतं म्हणून जाऊ दे भाई जरा पेट तुका काम धंदो नाही की माका तुका तुका बायको बडबडत नाही ती चूक बरोबर असं माझ्या माका बडबड आली बायको माझी मी सांगतो बडबड बडबड हम्म. ही सारात टाकते जरा सारात टाकूची मग वाटलं भाजी काय केलं मग भाजी गवारीची इकडे तर चुली काय येत नाही. भाजी भाजी भात झालेलो चुलीकडे मेला गायला सबो कसा का कवल नव्हता कवाल नाही त्याच्यात ना गायला त्याच्यातनं पाठी कसं पाणी चूल येतं भिजली लाकडा तर त्याच्यातनं पाठी कसं येतं पाणी त्याच्यात नाही येता पाटी टोप लावायचो धरून चुलीत रावायचो भाज्या ठेवल्या धरून रावायचो भाताचा टोप चुली टोकाची करू टाकू नशीब धाकणं टाकून वर गेलंय चल मी जातो तू काय ते कर तू काय विचारणार पण ना माहिती आहे मका घ्यायचा म्हणजे घ्या नदी एक आणलोय तिलंय पण तेवढा जरा एक काम झाला कॅनाचा तर मित्रांनो सगळ्यांचीच गडबड असतात अशी कारण पुष्पाची पण जेवणाची गडबड चालू आहे तिकडे तर प्रत्येकाची शेतीची गडबड आहे म्हणजे माणसांका जेव्हा जाग येता ते चलते पावटणे पावटणे चढण हैराण होत ह्या बघा गडगडता तर मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याचा असाच असता आज येत उद्या येत तसाच मी काय असा आणि कोण काय असा जेव्हा पाऊस लागतलो तेव्हा सगळ्याची आठवण येता ह्या करूचा ता करूचा मी पण आजच ट्रॅक्टरचा माझ्यावर काम करूचा पप्पा सांगत होते किती दिवस करूया मी माझं आळस करीत होते त्यामुळे माझ्यावर ट्रॅक्टरचा काम करूचा हे माझ्याच काय प्रत्येकाच्या हीच आदत तर चला दुपारचे आता 12 वाजलेत आणि संध्याकाळी बघूया एक कोपरू पेरूचो आणखी राहुलो हा तो पेरणार आणि मग ट्रॅक्टर आधी बाहेर काढू कोपऱ्यातलो राहुलो तो कारण पाऊसच तसो येलो त्यामुळे तुमका थैसूरला दाखवूचा जरा राहुला कारण कॅमेरो भिजणार होतो माझो तर व्हिडिओ कसं वाटता तो नक्की सांगा घाय गडबडीतलो बनवलेलो हा दुसरं दाखवते मी तुमका त्याबद्दल काय वाद नाही पण धमाक झाला आणि आता पावसाक सुरुवात झालीच होईत तशी पाच जवळपास तर कुर्ले मासे बिशे चढण्याचे पकडू केव्हा तू माझ्याबरोबर तुमका पण नेतोय पकडूक आता किती कोंबडी होती कोंबडी भरतं माता राखा कवया भात मग यावा या पेरी जागत धान झालं होती आता पेरल्यावर भात राखा चला तर जेवणाचा वेळ झालो आणि मोबाईलची कॅमेऱ्याची चार्जिंग उतारता त्यामुळे अयच थांबाया तोपर्यंत बाय बाय असेच खावत राहा जेवीत राहा आणि मस्तपैकी काय म्हणताय पुढचं काय नाही म्हणत जाऊन दे कोंबडी हाकवायला गेलीस ना